बोरगावमध्ये अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त गरीब कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. बोरगाव तालुका निपाणी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंतीचे औचित्य साधून समाजातील गरजू व गरीब कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. प्रारंभी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉ बाबासाहेब आंबेडकर व बाल गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर 51 कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य, वृक्षारोपण व मास्क वितरण पृथ्वीराज पाटील, अभय मगदूम, नगराध्यक्षा शोभा गोरवाडे, उपनगराध्यक्ष वसंत महाजन, सुरेखा घाळे, शिवानंद राजमाने, दिगंबर कांबळे व बाबासाहेब चौगुले यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी बोलताना पृथ्वीराज पाटील म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यामध्ये मोठी ताकद आहे. समाजातील प्रत्येक घटकांनी अण्णाभाऊंचे विचार टिकवण्याची गरज असल्याचे सांगितले. प्रारंभी स्वागत विजय भोरे, सूत्रसंचालन मोहन पाटील, तर आभार दादासो भोरे यांनी मानले. कार्यक्रमास डॉक्टर संदेश रवळुकेदारी, राणी बेविनकट्टी, फिरोज अफराज, पिंटू बेविनकट्टी, भूषण मधाळे, मधुकर हिरेमणी, किशोर भोरे, अक्षय हिरेमणी, संजय भोरे, विद्याधर हिरेमणी, संजय हिरेमणी, अनिल मादी व रावसाहेब भोरे, विश्वनाथ भोरे, अजित भोरे, रुपेश भोरे, संतोष भोरे, सुनील संधी, किरण भोरे यांच्यासह मातंग समाज व दलित समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.